श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. देवगड तालुक्यातील मुनगे बांबारवाडीचा सुपुत्र अक्षय सत्यविजय कदम या युवकानं सोनी वाहिनीवरील कोण होणार करोडपती या कार्यक्रमात भाग घेत 25 लाख रुपयांच्या बक्षिसापर्यंत मजल मारली आहे. कितीही हलाखीची परिस्थिती असली तरी न डगमगता आलेल्या संकटांना सामोरे जाणारे धैर्यवान स्पर्धकही या कार्यक्रमात सहभागी होत असतात. आज रात्री 9 वाजता आपल्याला अक्षय हॉट सीटवर बसलेला दिसणार आहे. मुंबई वडाळा येथे आपल्या कुटुंबियांसह राहणारा अक्षय कदम हा लेखक आहे. मध्यमवर्गीय घरातील अक्षयनं घरच्यांच्या सुखासाठी आणि व्यवसाय सुरू करण्याच्या उद्देशानं या खेळात सहभाग घेतलाय. अक्षय कदम हा सध्या कंटेंट रायटर म्हणून काम करतोय. आई, वडील आणि एक बहीण असा त्याचा परिवार आहे. अक्षयची आई घरकाम करते तर वडील प्रिंटिंग प्रेसमध्ये कामाला होते, पण कोरोना महामारीमुळे त्यांचं काम बंद झालंय. अक्षय याची बहीण नायर हॉस्पिटलमध्ये डायलिसिस टेक्निशियन म्हणून काम करते. शिक्षण घेता घेता अक्षयनं आईस्क्रीमच्या दुकानात काम करत कष्ट करून पैसे मिळवण्यास सुरुवात केली. अक्षयच्या आईनं खूप कष्ट केलेत आणि याची जाणीव असल्यानं अक्षयला आता तिला आराम द्यायचा आहे. अक्षयचं स्वतःचं टूर कंपनी सुरू करण्याचं स्वप्न आहे, ज्यात तो लोकांना चांगल्या ठिकाणी कमीत कमी खर्चामध्ये घेऊन जाईल. त्याचबरोबर त्याला आईस्क्रीमचं दुकान देखील सुरू करायचं आहे. आईस्क्रीमच्या दुकानात अक्षयनं काम केल्यामुळे तिकडचा अनुभव त्याच्याजवळ आहे. मध्यमवर्गीय अक्षय 25 लाख रुपयांच्या प्रश्नापर्यंत पोहोचला असल्यानं त्याचं मुनगे गाव तसंच मित्रपरिवारांतून अभिनंदन होत आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.